ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೇನೆ. आज आपण काही दैनंदिन जीवनात आपण जास्तीत जास्त जे शब्द वापरतो, जी क्रिया आपल्या दैनंदिन जीवनात घडत असते, ते आपण काही कॉमन क्रियापदाबरोबर आज आपण आलेले आहोत. ते काय आहे ते बघूया. तर आंघोळ करणे. आंघोळ करणे ह्याला आपण कन्नडमध्ये म्हणतो स्नाना माडू. स्नाना माडू. अजून एक शब्द आहे जळका माडू. जळका माडू. पण जास्त करून वापरात आपण नानू स्नान माडुत्तेने, नीनु स्नान माडुत्ती, किंवा मला सांगायचंय की मी नंतर आंघोळ करेन, तर नानू नंतर स्नान माडुवेनु. तुम्हाला टेन्सेसचा वगैरे आयडिया आहे आता, ठीक आहे. मग त्यामुळे त्याचं काय मी इन डिटेल आता सांगत नाहीये. काही डाऊट असेल तर कमेंट्सवर विचारा तुम्ही, ठीक आहे. पुढचं आहे इथे आपण बघा मराठीत म्हणतो घड्याळ घालणे, बरोबर. पण आपण कन्नडमध्ये गडियारा हाकुವುದು असे नाही म्हणत, गडियारा कಟ್ಟುವುದು असे म्हणतो. तर घड्याळ बांधणे, गडियारा कಟ್ಟುವುದು. ಕೈಗೆ ಗಡಿಯಾರ ಕಟ್ಟಿಕೊಳ್ಳು म्हणजे हाताला घडी बांधून घे, कट्टीಕೊಳ್ಳು म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण सांगतो उद्देशून, त्याप्रमाणे. तर तशाच प्रकारे गडियारा कट्टीಕೊಳ್ಳು, गडियारा कट्टू, ह्याच्यामध्ये जे शब्द आहे बांधण्यासाठी कट्टू, ते कट्टू आपण घर बांधण्यासाठी पण सांगू शकतो, इमारत बांधण्यासाठी पण सांगू शकतो. कट्टू ते एकच आहे, बांधणे. किंवा राखी, राखी आपण जे बांधतो भावाला, ते पण राखी कट्टू. ते सगळ्या ठिकाणी आपण हे शब्द वापरतो. आपण मराठीत वेगवेगळा शब्द आपण वापरतो, पण इथे कन्नडामध्ये एकच शब्द आहे वेगवेगळ्या संदर्भात, ठीक आहे. नंतर पुढे आहे जेवण करणे म्हणजे जेवणे. जेवण करणे म्हणजे जेवणे. मी आता जेवते, नानू ಈಗ ಊಟ ಮಾಡುತ್ತೇನೆ. इथे स्पेसिफिकली मी करणे म्हणून का लिहिले, तर ಊಟ ಮಾಡುತ್ತೇನೆ. आपण कन्नडामध्ये ಊಟ ಮಾಡುತ್ತೇನೆ असे दोन शब्द वापरतो. ಊಟ माडू म्हणजे जेवणे, ಊಟ माडू म्हणजे जेवणे, ठीक आहे. मग आता ಅವನು रात्री ಊಟ ಮಾಡುತ್ತಾನೆ, तो रात्री जेवतो असं याचा अर्थ ते आहे, तो रात्री जेवतो. पण इथे दुसरं आहे जेवण बनवणे म्हणजे स्वयंपाक करणे. जेवण बनवणे ह्याच्यासाठी काय आहे, अडुगे माडू, अडिगे मनेಯಲ್ಲಿ अडिगे माडू हे शब्द आहे. तर ह्याचं जे फरक आहे ते आपल्याला समजून घ्यायचंय. ताई मनेಯಲ್ಲಿ अडुगे ಮಾಡುತ್ತಾಳೆ म्हणजे ताई म्हणजे आई, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ताई मनेಯಲ್ಲಿ अडुगे ಮಾಡುತ್ತಾಳೆ. किंवा निन्ने मनेಯಲ್ಲಿ अडुगे ಮಾಡಿರಲಿಲ್ಲ, काल घरी स्वयंपाक केलेलं नव्हतं, अशा प्रकारे. इल्ला जे काय आलं ते नेगेटिव्ह सेंटेन्स मध्ये जातं ते. पुढे आहे कपडे शिवून घेणे, शिवणे, शिवणकाम. ह्याच्यासाठी बट्टे ಹೊಲಿದುಕೊಳ್ಳು. ಹೊಲಿಯು हा रूट वर्ब आहे शिवणेसाठी. मग इथे आपले जे शब्द आहे कपडे शिवून घेणे, तर कपडेचा शब्द आहे बट्टे, शिवून ಹೊಲಿದು, घेणे म्हणजे ಕೊಳ್ಳು, ಕೊಳ್ಳು म्हणजे घेणे, बट्टे ಹೊಲಿದುಕೊಳ್ಳು. तर एखादं म्हणजे नवीन आपण पीस आणलेले आहेत, मग ते आपण देतो टेलरला द्यायला, शिवायला. मग तेव्हा काय सांगतो, ನನಗೆ ಈ बट्टे ಹೊಲಿದು ಕೊಡಿ, मला हे कपडे शिवून द्या, ठीक आहे, या अर्थाने. भरवणे. भरवणे म्हणजे आपण आई मुलाला जेवण भरवते, खाऊ भरवते, त्या प्रकार, त्या अर्थाने इथे आपण भरवणे घेतले. मग कन्नडामध्ये कसं सांगणार, ಊಟ ಮಾಡಿಸು किंवा ಊಟ ಮಾಡಿಸು आपण जेवणासाठी फुल मील साठी सांगतो ಊಟ. पण स्नॅक्स आहे तर आपण खाऊसाठी तिंडी म्हणतो, तिंडी तिन्नीसू. आलं लक्षात? ಊಟ ಮಾಡಿಸು किंवा ತಿಂಡಿ ತಿನ್ನಿಸು. ತಾಯಿ ಮಗುವಿಗೆ ಊಟ ಮಾಡಿಸುತ್ತಾಳೆ, ತಾಯಿ ಮಗುವಿಗೆ ತಿಂಡಿ ತಿನ್ನಿಸಿದಳು, ತಾಯಿ ಮಗುವಿಗೆ ತಿಂಡಿ ತಿನ್ನಿಸುವಳು. ಮಗು ಮಲಗಿ ಎದ್ದ ನಂತರ ತಾಯಿ ಮಗುವಿಗೆ ತಿಂಡಿ ತಿನ್ನಿಸುವಳು. अशा प्रकारे आपण वाक्यामध्ये ॲडिशन वाक्य असे ऍड करू शकतो. पुढे आहे
केस विंचरणे. केस म्हणजे कूदलू. केस म्हणजे कूदलू. विंचरणे म्हणजे बाचू. कूदलू बाचू. सो आता मला समोरच्या व्यक्तीला सांगायचंय, मुलगी आहे, मुलगा आहे, कोणी आहे, तर नीनू कूदलू बाचू किंवा विंचरून घे असं म्हणायचं असेल तर, विंचरून घेणे किंवा विंचरून घे असं म्हणायचं असेल तर नीनू कूदलू बाची कोल्लू ह्या अर्थाने. ठीक आहे. समोरचा व्यक्ती जसा आपल्याला बोलायचं असेल तर तसं म्हणू शकतो, कूदलू बाचू. पुढे आहे नख कापणे. नख ह्याला शब्द आहे उगुरू. उगुरू कापणे कत्तरिसू. कत्तरिसू हे आपण कागदाला आपण कापायचं असेल तरी तेव्हाही कत्तरिसू म्हणतो. केस कूदलू कत्तरिसू, उगुरू कत्तरिसू अशा प्रकारे. मग हे कत्तरिसू आपण वेगवेगळ्या संदर्भात पण वापरू शकतो. ठीक आहे. ओके. तर हे कापणे, हे कापणे ह्याचा नॉर्मल अर्थ आहे कत्तरिसू. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं आपल्याला. नंतर परत करणे म्हणजे एखादी वस्तू आपण घेतली तर ते परत करणे. तर हिन तिरुगिसू. हिन तिरुगिसू. हिन कुठून आले? हिंदे. हिंदे म्हणजे मागे. हिंदे तिरुगिसू म्हणजे परत करणे एखादी गोष्ट, एखादी वस्तू, काही. नानू अवन पुस्तका अवनिगे हिन तिरुगिसी दे. मी त्याचे पुस्तक त्याला परतले अशा प्रकारे. नंतर आहे झोपणे. झोपणे म्हणजे मलगू. नानू दिनालू रात्री बेग मलगुत्तेने. मी रोज रात्री लवकर झोपते. किंवा नन्ना अण्णा दिनालू रात्री तडवागी मलगुत्ताने म्हणजे तो रोज रात्री उशिरा झोपतो त्या अर्थाने. आणि झोपवणे म्हणजे लहान मुलं आहे किंवा कोण आहे किंवा आजारी माणूस आहे त्याला आपण झोपवतो काही गाणे म्हणून किंवा एखादी स्टोरी सांगून, तर झोपवणे. तर त्याला झोपवणे याच्यासाठी शब्द आहे मलगिसू. अप्पा मगुवन्नू मलगिसुवनु. अप्पा मगुवन्नू मलगिसिदनु. मग मलगिसू हा आपला रूट वर्ब आहे झोपवणे ह्या शब्दासाठी. ठीक आहे. त्याचप्रमाणे उठणे. उठणे म्हणजे कन्नडामध्ये येळू. येळू जेव्हा आपण पास्ट टेन्स मध्ये वापरतो तेव्हा एद्दनु असं आपण वापरतो. येळूचा एद्दू होतो. डिफरन्स बघा पास्ट टेन्स मध्ये. तर नन्न तंदे बेळिगे बेग ಏಳುತ್ತಾರೆ. माझे वडील सकाळी लवकर उठतात. ನನ್ನ अण्ಣ ಬೆಳಿಗ್ಗೆ तडवागी एद्दनु. माझा दादा सकाळी उशिरा उठला. आता बघा एद्दनु आणि ಏಳುತ್ತಾರೆ ह्याच्यामध्ये फरक बघा. तुम्हाला टेन्सेस मी सांगण्याची गरज नाहीये. आय होप. ಏಳುತ್ತಾನೆ आपला फॉर्म्युला आपल्या सगळ्यांना लक्षात असेल. वर्तमान काळ आणि एद्दरू भूतकाळ अशा प्रकारे. तशाच प्रकारे आता मी मागे झोपणे आणि झोपवणे मध्ये बोलली, तशाच प्रकारे उठणे. आता येळू आहे ना शब्द, पण इथे येळूचा ळू जाणार आणि एचा ए पण जाणार. फक्त पहिला रस्व ए असणार. एब्बिसू. एब्बिसू हा शब्द आहे उठवण्यासाठी. मलगिदवनन्नु एब्बिसू अशा प्रकारे. ठीक आहे. मग अशाच प्रकारे आपल्याला आता कलियू. कलियू म्हणजे शिकणे. तेच विद्यार्थी कलियुत्ताने, शिक्षका कलिसुत्ताने. म्हणजे सु तो आपण बघा का इसू आपण भरपूर ठिकाणी आपण लावू शकतो. म्हणजे ही क्रिया दुसऱ्यांकडून आपण करवून घेणे, त्यासाठी आपण इसूचा वापर करतो. अशा प्रकारे आपण दैनंदिन जीवनातील भरपूर शब्द आज बघितलेले आहोत. सगळ्यांनी हे शब्द आपल्या एकमेकांशी बोलून वाक्य बनवायचे आणि काही डाऊट्स असेल तर कमेंट्स मध्ये विचारायचे. धन्यवाद.